नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण दही वडा कसा बनवायचा ते बघतोय। खूप सारा रिक्वेस्ट आहेत दही वडा रेसिपीसाठी, तर घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने दही वडा कसा बनवता येईल हे बघूया। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। सगळ्यात आधी अर्धा कप उडदाची डाळ घेतली। उडदाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची। स्वच्छ धुवून झाली की ती पाण्यामध्ये डाळ बुडेल इतपत पाणी घालून कमीत कमी एक 4 तास तरी भिजवून घ्यायची। तर इथे ही उडदाची डाळ मी धुवून 4 तास भिजवून घेतली आहे। खूप वेळ भिजवायची नाही ही डाळ। जर खूप वेळ ही डाळ भिजवली तर आपण जेव्हा वडे तळतो तेव्हा ते खूप सारं तेल खातं। ते टाळण्यासाठी डाळ जास्त वेळ भिजवून नाही घ्यायची। दही लागेल, दही वडा आहे तर ऑफकोर्स दही लागणार आपल्याला। चिंचेची चटणी, यापूर्वी आपण ओली भेळेचा व्हिडिओ पाहिला आहे, पाणीपुरी एसपीडीपी। तर या रेसिपीजमध्ये आपल्याला हे चिंचेची गोड चटणी, आंबट गोड तिखट चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी मिळेल। त्याची लिंक पण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी अपडेट करत आहे। हिरवी चटणी लागेल, लाल मिरची पूड, चाट मसाला, जिरं पूड, मीठ चवीपुरतं आणि थोडीशी साखर। आता ही जी भिजवून घेतलेली उडदाची डाळ आहे ही आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ। यातलं पाणी मी पूर्ण उपसून घेतलंय। तर आपल्याला ही डाळ कमीत कमी पाण्याचा वापर करून मिक्सरला फिरवून घ्यायची। तुम्ही जास्त पाणी घातलं तर जेव्हा आपण वडे तळतो तेव्हा ते तेल खूप खातं आणि त्याचा आकार किंवा शेपही दही वड्यासारखा येत नाही। तर ते टाळण्यासाठी आपण कमीत कमी पाण्याचा वापर इथे करतो। आता झाकण लावून हे आपण मिक्सरला फिरवून घेऊयात। थोडे थोडे पल्स द्यायचे। पाणी आपण कमी घातलंय त्यामुळे वाटताना त्रास होऊ शकतो। पल्स द्यायचं, थांबवायचं। तर इथे ही डाळ व्यवस्थित मी मिक्सरला फिरवून घेतली आहे। तुम्ही बघू शकता टेक्स्चर असं घट्टसरच आलंय, या डाळीला लूज नाही झालेली। तर डाळ मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतली आहे। यामध्ये आपण मीठ घालूयात चवीपुरतं। दही वड्यामध्ये आपण साधारण जिरं किंवा आलं असं काही घालत नाही, प्लेनच असतात। तरी पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं आलं घालू शकता किसून, हिरवी मिरचीचे तुकडे, थोडं जिरं, कढीपत्ता हे घातलं तरी चालेल। आता हे आपण फेटून घ्यायचं व्यवस्थित। एक 4 ते 5 मिनिट तरी हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं, म्हणजे हे जे बॅटर आहे ते खूप असं हलकं आणि फ्लफी होतं। जवळ 5 मिनिट मी हे मस्त असं हलकं करून घेतलंय। तुम्ही बघू शकाल मस्त असं क्रीमी झालंय, शेपही छान येतो असं। आता हे एक 10 मिनिट आपण बाजूला ठेवूयात। बॅटर तयार होतंय तोवर आपण दही बनवून घेऊयात। तर दही घ्यायचं, घट्ट दही आहे हे। थोडीशी त्याला कन्सिस्टन्सी येण्यासाठी थोडं पाणी घालते, दूध घातलं तरी चालेल। अगदी चिमूटभर मीठ घालूयात आणि थोडीशी साखर, एक अर्धा चमचा, आणि हे व्यवस्थित असं बीट करून घ्यायचं। स्मूथ आणि क्रीमी झालं पाहिजे हे दही। दही ते व्यवस्थित फेटून घेतलं, तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी छान कन्सिस्टन्सी आली आहे त्याला आणि मस्त असं क्रीमी झालं आहे। तर इथे हे दही वड्यांचं बॅटर मी व्यवस्थित खालवून घेतलं आणि त्याचबरोबर इथे पॅनमध्ये तेलही गरम करायला ठेवलं आहे। आता आपण वडे तळूयात। तर तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं हात पाण्यामध्ये बुडवून त्याचे गोल गोल असे वडे सोडू शकतात, पण मला हात खराब करायला आवडत नाही, म्हणून मी आज तुम्हाला हात खराब न करता चमच्याने कसे हे वडे सोडायचे हे दाखवते। तर एक चमचा घ्यायचा, त्यामध्ये थोडंसं बॅटर घ्यायचं आणि हे दुसऱ्या चमच्याने साधारण असं याला गोलाकार द्यायचा। परफेक्ट राऊंड होतात आणि मेस अजिबात होत नाही, आणि मग हे तेलामध्ये सोडायचं। पुन्हा करून दाखवते। थोडंसं हे चमचाभर बॅटर घ्यायचं आणि दुसऱ्या चमच्याने असं फक्त गोलाकार फिरवत राहायचं।
छान असे एकसारखे वडे पडले जातात या पद्धतीने केलं की. हे झालं चमच्याची पद्धत. हाताने कसे सोडायचे, हात थोड्याशा पाण्यामध्ये असा बुडवून घ्यायचा आणि हे बॅटर घ्यायचं थोडंसं आणि हाताने पण हे असे गोलाकार वडे तुम्ही सोडू शकता. तुम्ही जर नवशिके असाल आणि गरम तेलामध्ये हे असे उद्योग करणं तुम्हाला भीतीदायक वाटत असेल तर तुम्ही बिनधास्त मी जसं दाखवलं त्या पद्धतीने चमच्याने सोडून हे वडे बनवू शकता. हाताने अगदी सोप्या पद्धतीने सोडायचे असतील तर असं चमचाभर पीठ घ्यायचं आणि हे कडेने असं गोलाकार करत जायचं आणि मग हे तेलामध्ये सोडायचं. पुन्हा एकदा दाखवते. आता मध्यम आचेवर हे तळून घेऊयात आपण एकसारखे. आणि वडे असे एकसारखे तळले गेले पाहिजेत. तुम्ही इथे बघू शकता वड्यांना आकार किती सुरेख आला, एकसारखे गोल झालेले आहेत वडे. आता एकसारखा खरपूस रंग येईपर्यंत आपण हे तळून घ्यायचे आणि वडे ऑलमोस्ट तळून झालेत. तुम्ही बघू शकता आकार एकदम सुरेख आला आहे, मस्त असे गोल गरगरीत झालेत आणि त्याचबरोबर रंगही सुरेख आला आहे. एकसारखे असे सोनेरी रंगावर हे वडे तळले गेलेत. आता आपण हे काढूयात. तर एखादा असा झाऱ्या घ्यायचा आणि हे वडे आपण यातलं जे सगळं तेल आहे जास्तीचं ते असं काढून घ्यायचं. मस्त ते सुरेख दिसतात वडे, जबरदस्त. या पद्धतीने तुम्ही वडे केले तर ते तेलही कमी खातात. आता पुढची बॅच आपण करून घेऊयात. या ठिकाणी दही वड्याचे वडे तळून झालेत, खूप छान दिसतात, रंग खूप छान आलाय, आकारही सुरेख आलाय. आता आपण पुढची स्टेप किंवा प्रोसेस बघूयात. हे वडे असेच खायलाही खूप छान खुसखुशीत लागतात. हिरव्या चटणीबरोबर मस्त लागतात. इथे बाउलमध्ये पाणी घेतलंय, पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालते आणि यामध्ये आपण काही वडे ठेवूयात. जेवढे वडे मी आता सर्व करणार आहेत तेवढेच वडे मी या पाण्यात घालते. आत्ता साधारण माझ्या सर्विंग प्लेटमध्ये 5 वडे बसतात. तर एक 7 ते 8 मिनिट हे वडे आपण या पाण्यामध्ये सोक करून घ्यायचे. एक वडा मी ओपन करून दाखवते. क्रिस्प खूप छान येतो आणि आतमध्ये पण बघा खूप हलके झाले ते वडे, मस्त असे त्याला बबल्स आलेत आतमध्ये पण. तर इथे जवळजवळ 10 मिनिट मी हे वडे सोक करून ठेवलेत आणि तुम्ही बघू शकता याचा रंग थोडासा चेंज झाला आणि पाणी पण व्यवस्थित सोक केले वड्यांनी. आता 2 हातांच्या मध्ये घेऊन यामधलं पाणी जेवढं शक्य असेल तेवढं स्क्वीज काढून घ्यायचं आणि हा वडा आपण सर्विंग बोलमध्ये ठेवूयात. या पद्धतीने जेवढं शक्य असेल तेवढं हलक्या हाताने हे पाणी काढून घ्यायचं. आता हे जे वडे आपण सर्विंग बोलमध्ये काढून घेतलेत त्यावर हे जे दही आहे जे आपण आधीच फेटून ठेवलंय, हे फेटलेलं दही घालायचं. दही पूर्ण ॲब्झॉर्ब झालं पाहिजे या वड्यांमध्ये, त्यामुळे आपण ऑलमोस्ट हे सोक करणार आहोत वडे दह्यामध्ये. दही घालून झालं की अर्थातच आपली सगळ्यांची आवडीची चिंच गुळाची चटणी. आहा, अप्रतिम. थोडीशी घट्टसर चटणी घ्यायची दही वड्यासाठी, म्हणजे ती पांगत नाही इकडे तिकडे. हिरवी चटणी जबरदस्त.
थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं, अगदी चिमूटभर जिरापूड आणि अगदी चिमूटभर चाट मसाला, आणि हवा असेल तर थोडीशी शेव घालायची गार्निशिंगसाठी. ऑप्शनल आहे, नाही घातलीत तरी चालेल. आणि आपला दहीवडा या ठिकाणी बनवून तयार आहे. दहीवडा बनवून तयार आहे. फोटो पण काढून झालेत. खूप मस्त दिसतोय. हा जबरदस्त. तर हा दहीवडा ॲक्च्युली तुम्ही सोक करून त्यातलं पाणी काढून वडे तयार करून ठेवू शकता. दही आणि बाकीच्या चटण्या तयार करून ठेवू शकता आणि सर्विंगच्या वेळेस तुम्ही हे सर्व करून देऊ शकता, किंवा दही घालून ठेवलं तरी चालेल. पण थोडंसं दही तुम्हाला सेपरेट ठेवावं लागेल, कारण जसजसा वेळ जातो तसतसं हे वडे दही ॲब्झॉर्ब करून घेतात. त्यामुळे जर तुम्ही वडे बनवून ठेवले तर मेक शुअर की तुम्ही थोडंसं एक्स्ट्रा दही बाजूला ठेवताय. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करू शकता आणि लाईक आणि कमेंट करायला हे विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघू शकता वड्याचं टेक्स्चर. खात राहा.